हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांना स्मरण करून शिवसेनेचे पक्षप्रमुख राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे, काँग्रेस पक्षाच्या सर्वेसर्वा आदरणीय सोनियाजी गांधी, आदरणीय राहुलजी गांधी, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आदरणीय शरदचंद्रजी पवार, आप पक्षाचे प्रमुख अरविंदजी केजरीवाल, शिवसेनेचे नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे, 20 नोव्हेंबरला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न होत आहे। या शुभारंभाकरता तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी काही वेळामध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख व्यासपीठावरती येतीलच। त्यांच्यासोबत असलेले शिवसेनेचे नेते आदरणीय विनायकजी राऊत, शिवसेनेचे नेते आदरणीय माझे विधिमंडळातील ज्येष्ठ सहकारी भास्कर शेठ जाधव, काँग्रेस पक्षाच्या विधान परिषदेच्या आमच्या सहकारी सन्माननीय माजी आमदार हुस्नबानी खलपे, उपस्थित असलेले व्यासपीठावर सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस पक्षाचे सर्व मान्यवर पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे असणारे सर्व मान्यवर पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी आणि माझ्यासमोर बसलेले रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे सर्व आमचे मान्यवर पदाधिकारी आणि ज्यांना आपण 20 नोव्हेंबरला मतदान करणार आणि रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा म्हणजे पर्यायाने महाविकास आघाडीचा मतदारसंघ आहे हे सिद्ध करणार ते बाळासाहेब माने, उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, बंधू भगिनी, मातांनो आणि मित्र हो, 20 नोव्हेंबर रोजी विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे। ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी झाली आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि आप अशी संयुक्त गठबंधन झालं आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गुहागर विधानसभा मतदारसंघासाठी भास्कर शेठ जाधव, रत्नागिरी विधानसभा मतदारसंघासाठी बाळासाहेब माने आणि राजापूर विधानसभा मतदारसंघासाठी राजन साळवी माझ्या नावाची शिवसेना पक्षप्रमुखांनी घोषणा केली आणि ज्या दिवशी या नावांची घोषणा झाली त्या दिवसापासून संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक भगवा आणि उत्सवाचं वातावरण आम्हाला पाहायला मिळालेलं आहे। 24 तारखेला गुहागरमध्ये भास्कर शेठ जाधवांनी अर्ज दाखल केला, 24 तारखेला राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये माझा अर्ज दाखल केला आणि 28 तारखेला रत्नागिरी मतदारसंघ अर्ज बाळासाहेब मानेने दाखल केला। त्या दिवशी तिन्ही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते होते त्यांचा उत्साह पाहिला। तर ज्या दिवशी अर्ज दाखल केला त्या दिवशी तिन्ही उमेदवार आपले निवडून आल्याचं चित्र त्या दिवशी पाहायला मिळालं आणि शिक्कामोर्तब झाला। हा निश्चितपणे त्यावेळेचा संकेत आहे, याचा अभिमान तुम्हाला निश्चितपणे आहे। वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचं नातं हे कोकणशी फार जुन्या दिवसापासून आहे। शिवसेना प्रमुखांनी शिवसेना ही
मुंबईला जन्माला घातली आणि त्यानंतर ती शिवसेना प्रथम वाढली असेल ती कोकणामध्ये वाढली आणि कोकणामध्ये वाढल्यानंतर त्याचं रूपांतर शिवशाहीमध्ये झालं आणि शिवशाहीमध्ये झाल्यानंतर सुद्धा शिवसेना प्रमुखांनी कोकणातल्या नेत्यांना मोठ्या मोठ्या पदावरती बसवलं. ही कोकण जनता विसरलेली नाहीये. आणि म्हणून निवडणुका 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. पण त्याच्या आधीची पूर्वपीठिका म्हटली तर हा संपूर्ण कोकण असेल, हा संपूर्ण जिल्हा असेल, हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. थोडं आपण पाठी वळून पाहिलं तर मागच्या 35 वर्षाच्या कालावधीमध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा ह्या प्रत्येक निवडणुकीमध्ये कोकणवासियांनी शिवसेनेला भरभरून दिलेलं आहे. ह्याची आठवण तुम्हाला निश्चितपणे या ठिकाणी आहे. वेगळं सांगण्याची आवश्यकता या ठिकाणी नाही आहे. आणि म्हणून रत्नागिरी हे माझं माहेर आहे, माहेरघर आहे. रत्नागिरी शहरामधून कारकिर्दी सुरू झाली. रत्नागिरी शहरामध्ये मी एक नगरसेवक, नगराध्यक्ष, शिवसेना जिल्हा प्रमुख अशी राजकीय कारकीर्द करत असताना 2006 साली शिवसेना सोडून गेल्यानंतर राजापूर लांजाच्या विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना प्रमुखांनी मला उमेदवारी दिली आणि रत्नागिरी माझं माहेर असलेलं राजू साळवी हा राजापूरला सासरी गेला आणि राजन साळवी झाला. आणि तिथं गेल्यानंतर 2006 सालच्या निवडणुकीमध्ये राजापूर लांजावासियांनी मला तिथं भरभरून मतदान केलं. पण दुर्दैवाने निवडणुकीमध्ये पराभूत झालो असलो तरी त्या राजापूरची माती कपाळी लावून शपथ घेतली होती की भविष्यामध्ये तहयात राजापूर लांजाची सेवा करेन. त्या पद्धतीने 2009 सालची निवडणूक असेल, 2014 सालची निवडणूक असेल, 2019 सालची निवडणूक असेल, ह्या तिन्ही निवडणुकीमध्ये राजापूर लांजावासियांनी मला आमदार बनवलं. ते निश्चितपणे कर्ज माझ्या खांद्यावरती आहे. रत्नागिरीतल्या एका राजू साळवीला राजापूर लांजांनी आमदार बनवलं. हा आनंद निश्चितपणे आमच्या सर्व रत्नागिरीच्या हृदयामध्ये होता. आणि मग त्या पद्धतीने त्या मतदारसंघामध्ये काम करत असताना आपल्या सर्वांचे आशीर्वाद महत्वाचे होते. आपल्याला माहिती आहे की रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. ह्या बालेकिल्ल्यामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये 2004 सालची गोष्ट सांगतो. 2004 साली या मतदारसंघामध्ये उदय सामंत राष्ट्रवादीकडनं उमेदवार म्हणून होते. त्या निवडणुकीचं आपण एक मताधिक्य पाहिलं. ते मताधिक्य फक्त आणि फक्त 5000चं मताधिक्य होतं. 2009ची निवडणूक पाहिली आपण तर त्या निवडणुकीमध्ये मताधिक्य फक्त आणि फक्त 6000चं होतं. आणि मग त्यानंतरच्या काळामध्ये शिवसेना भाजपा युती तुटल्यानंतर हे उदय सामंत शिवसेनेमध्ये आले. शिवसेनेच्या परिवारामध्ये त्यांना सामावून घेण्यात आलं. आणि 2014ची निवडणूक आपण पाहिली तर 2014 सालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांचं जे मताधिक्य होतं ते मताधिक्य जवळजवळ 40,000चं मताधिक्य होतं. 2019 सालची निवडणूक आपण पाहिली तर त्या निवडणुकीमध्ये सुद्धा ते मताधिक्य 70,000च्या पुढे होतं. ह्याचा अर्थ असा आहे की संपूर्ण हा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. ही अभिमानाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला सांगेल. आणि म्हणून या ठिकाणी बाळासाहेब माने 2024 सालच्या निवडणुकीला महाविकास आघाडीचे शिवसेनेच्या वतीने उमेदवार आपल्यासमोर या ठिकाणी आलेले आहेत. बाळासाहेब मानेंचं निश्चितपणे या भागामध्ये 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आमदार असताना या भागातल्या प्रत्येक भागामध्ये त्यांचं स्वतःचं वलय त्यांनी निर्माण केलेलं आहे. आणि निश्चितपणे अभिमानाने सांगेन ह्या असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये बाळासाहेब माने आल्यानंतर जसं दुधामध्ये साखर पडली की दूध मधुर होतं तसा विधानसभा मतदारसंघ सुद्धा आपला मधुर झालेला आहे. आणि म्हणून भविष्यातल्या निवडणुकीची काळजी करण्याची कोणी कारण नाहीये. दुर्दैवाने हा संपूर्ण मतदारसंघाला एक गद्दारीची झळक लागलेली आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने हे कोकण सजलेलं फुललेलं नक्की आहे. पण या विधानसभा मतदारसंघामध्ये ज्यांनी ह्या उदय सामंतांना धनुष्यबाणासोबत मतांकन निवडून दिलं होतं
ती सर्व लोकांची नैतिक जबाबदारी आता राहणार आहे की 2024 सालच्या निवडणुकीमध्ये ही गद्दारी तुम्ही आम्ही सहन करून घेऊ शकतच नाही. ह्या सामंतांना आपण मातीमध्ये गाडायचं आहेच, हा संकल्प तुम्हाला आम्हाला निश्चितपणे सोडायचा आहे. हा विधानसभा मतदारसंघ तुमचा आमचा बालेकिल्ला आहे हे सिद्ध करून दाखवायचं आहे. ही नम्रपणे विनंती या ठिकाणी आपल्याला करत आहे. राहिला आमचा राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघ, खरोखर नम्रपणे सांगेन की हा मतदारसंघ हा खरोखर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने प्रेरित झालेला आहे. ह्या मतदारसंघामध्ये आपण पाहिलं असेल, ह्या मतदारसंघाने आतापर्यंत रवींद्रजी मानेंना आमदार बनवलं, रवींद्रजी मानेंना शिवसेना प्रमुखाने शिवसेनेच्या काळामध्ये पालकमंत्री बनवलं. त्यानंतरच्या काळामध्ये सुभाष बनेनायडींना आमदार बनवलं आणि राजापूर लांजा या परिसरामध्ये तिथल्या जनतेने आप्पासाहेबांना पहिलं आमदार बनवलं. त्यानंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी गणपत कदमना आमदार बनवलं आणि आताच्या 3 टर्ममध्ये राजापूर लांजावासियांनी मला आमदार बनवलं. म्हणून याचा अर्थ असा, माणसं बदलली तरी त्यांची निष्ठा ही शिवसेनेशी आहे, सांगायला अभिमान या ठिकाणी वाटतो. त्या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना त्या भागामधल्या ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा आणि लोकसभा ह्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यामध्ये शिवसेनेच्या बाजूने संपूर्ण मतदारसंघ राहिलेला आहे. आपल्याला माहिती असेल की 2.5 ते 3 वर्षापूर्वी ज्यांना शिवसेना प्रमुखांनी मोठं केलं, ज्यांना शिवसेना पक्षप्रमुख मोठं केलं, ते शिवसेना सोडून आपल्यासोबत 40 आमदार घेऊन गेले, 12 खासदार निघून गेले. गद्दारीची कीड ताटून लागली आणि त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आमचा हा मतदारसंघातली सर्व माणसं, आम्ही सर्व मंडळी शिवसेना प्रमुखांशी प्रामाणिक राहिलो. ह्याचा अर्थ असा आहे की आमच्या सर्वांच्या निष्ठा ह्या बाळासाहेबांची चरणाशी आहे आणि आमच्या निष्ठा ह्या तुमच्याशी आहेत. आपल्याला माहिती असेल की ह्या शिंदे बिंदे बरोबर आम्ही न गेल्यामुळे माझ्यासारख्या सामान्य एका कार्यकर्त्यावरती, आमदारावरती सुद्धा ज्या पद्धतीने ईडी सारखी, एसीबी सारखी चौकशी केली, सर्वात दुःखाची गोष्ट आहे. पण त्यावेळेला सुद्धा सांगितलं काही झालं, उद्या जेलमध्ये जायची वेळ आली तर राजन सावी हा शिवसेना प्रमुखांच्या पायाशीच असणार हे निष्ठावंत म्हणून सांगितलेलं आहे. आणि म्हणून या विधानसभा मतदारसंघामध्ये आताची निवडणुकी वेगळ्या पद्धतीची होणार आहे. आतापर्यंतच्या अनेक निवडणुका आपण पाहिल्या, ह्या निवडणुका होत असताना अनेक निवडणुका आपण जिंकून दिलेल्या आहेत. पण यावेळची आमची राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही वेगळ्या पद्धतीची आहे. ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये पैसा आणि सत्ता विरुद्ध निष्ठा अशा तऱ्हेची निवडणूक होणार आहे. आणि आतापर्यंत आपल्याला माहिती आहे की सत्याचा विजय होतो, या निवडणुकीमध्ये सुद्धा निष्ठेचा विजय होणारच हे आपल्या नम्रपणे या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही आहे. या ठिकाणी अनेक मान्यवरांचे विचार ऐकायचे, काही वेळामध्ये उद्धव साहेबांचे तर आगमन होईलच आहे. आणि म्हणून जाता जाता नम्रपणे एवढंच सांगेन की 20 नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीचं मतदान होणार आहे. ह्या निवडणुकीकरता संपूर्ण मतदारसंघातले आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत. आजपासून निवडणुकीला 15 दिवस राहिलेले आहेत. आणि म्हणून मी नम्रपणे विनंती राहणार आहे, रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या वेळेला आपण मतदानाला जाल त्यावेळेला आपल्या मशीन समोर बाळ उर्फ सुरेंद्र माने असं नाव असेल आणि त्याच्या समोर निशाणी मशाल असेल. राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघामधले मतदाराच्या जातील मशीन याच्यावरती केंद्रावरती त्यावेळेला सुद्धा त्या ठिकाणी राजन प्रभाकर साळवी आणि समोर मशाल निशाणी असेल, त्या दोन्ही निशाणीवरती बटन दाबा आणि राजन सावींना आणि इथं बाळासाहेब निवडून द्या अशी नम्रपणे विनंती करतो आणि तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जोरदार जरा घोषणा द्यायची आहेत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय भवानी. यानंतर या बुलंद आवाजामध्ये आपल्या सर्वांची जी बुलंद तोप, ज्यांचे विचार ऐकण्याकरता आपण आतुरलेले असतो, असे शिवसेना नेते भास्कर शेठ जाधव साहेब यांना मी विनंती करतो की आपले प्रखर विचार